Good morning to all of you. We started a medical microbiology paper, unit first, bacterial diseases. In last lecture, we were studied that Mycobacterium tuberculosis, Staphylococcus aureus. In this lecture, we have to study regarding with Clostridium perfringens. Clostridium perfringens is one of the pathogenic microorganisms, and they causes a different types of diseases to human beings and also to animals. Okay, so let's start. First point, it's a morphology of Clostridia or Clostridium perfringens. Okay, so first it is a plump gram-positive bacillus with straight parallel side and rounded. The organisms are 4 to 6 micrometer into 4 micrometer in size. They usually occur singly or in chains, small bundles. It is a pleomorphic and filamentous. Pleomorphic means they assume a different um, informs means डिफरंट फॉर्म्समध्ये आपल्याला त्या क्लोस्ट्रिडियाचे शेप जे आहेत ते आपल्याला बघायला मिळू शकतात ॲज वेल ॲज दे फाउंड इन फिलामेंटस. ओके, सो इट इज अ कॅप्सुलेटेड अँड नॉन मोटाईल. The spores are not usually produced in artificial cultures or in animal tissue, and their absence is one of the characteristic features of Clostridia perfringens. They produce सबटर्मिनल स्पोर्स. ओके, हे सगळे जे कॅरेक्टर्स आहेत आपल्याला नेक्स्ट स्लाइडमध्ये इमेजेसमध्ये बघायचेच आहेत. सो फर्स्ट नेक्स्ट स्लाइड आहे मॉर्फॉलॉजी ऑफ क्लोस्ट्रिडिया परफेंजेनेसिस. तर मायक्रोस्कोपिक एक्झामिनेशन इथं दिलेलं आहे की ते प्लिओमॉर्फिक आणि फिलामेंटस ॲज वेल ॲज कॅप्सुलेटेड फॉर्म्समध्ये आपल्याला हे क्लोस्ट्रिडिया परफेंजेनेसिस बघायला मिळू शकतात. इथं इमेजेस दाखवलेले आहेत मायक्रोस्कोपिक. तर ह्या फॉर्म्समध्ये हे नॉर्मली क्लोस्ट्रिडिया परफेंजेनेसिस प्रेझेंट असतात. नेक्स्ट स्लाइड आहे कल्चरल कॅरेक्टरिस्टिक्स of Clostridia perfringens. First point, it is an anaerobic but can grow under microphilic conditions. pH range आहे 5.5 to 8.0. temperature range आहे 20 degrees Celsius for 20 degrees Celsius to 50 degrees Celsius. Those usually grow at 37 degrees Celsius. A temperature of 45 degrees Celsius is optimal for many strains. Okay, optimum temperature range आहे 37 डिग्री सेल्सियस टू 45 डिग्री सेल्सियस. रॉबर्ट्स हे मीडियम आहे, खूप इम्पॉर्टंट आहे ॲज अ MCQ पॉईंट ऑफ व्ह्यू. रॉबर्टसन्स कुक्ड medium broth inoculated with a mixture of Clostridium perfringens and other bacteria can incubated at 45 degrees Celsius for 4 to 6 hours. serves as an enrichment medium. एनरिचमेंट मीडियमसाठी किंवा मिक्स पॉप्युलेशन्समधून जर आपल्याला क्लोस्ट्रिडिया परफेंजेनेसिस आयसोलेट करायचं असेल तर आपल्याला रॉबर्टसन्स कुक मीट ब्रॉथ आपल्याला हेल्प करणार आहे एनरिचमेंटसाठी. नेक्स्ट, ऑन रॅबिट शिप ह्युमन ब्लड agar colonies of most strains shows a target hemolysis. ओके, हिमोलायसिस कसं होणार आहे ते देखील आपल्याला नेक्स्ट स्लाइडमध्ये बघायचंच आहे. सिलेक्टिव्ह मीडियम आहे मार्शल्स मीडियम कंटेनिंग पॉलिमॅक्सिन्स निओमायसिन्स अँड आयर्न सायट्रेट्स. सिलेक्टिव्ह मीडियम आहे मार्शल मीडियम्स अँड एनरिचमेंट मीडियम आहे रॉबर्टसन्स कुक्ड मीट broth. Okay, so these two mediums are very important as a MCQ point of view. Okay, so next आहे इमेज की हिमोलायसिस आहे रॅबिट शिप और ह्युमन ब्लड आगारवरती क्लोस्ट्रिडिया परफेंजेनेसिस कसा ग्रो होणार आहे. इथं तुम्हाला डबल क्लिअर झोन किंवा डबल हिमोलायसिस झोन आपल्याला बघायला मिळतो.
हा फर्स्ट क्लिअर झोन आहे. त्याच्यानंतर हा सेकंड क्लिअर झोन हिमोलायसिस झोन आहे. ओके, सो तर अशा पद्धतीनं आपल्याला हा आपल्या डागावरती डबल क्लिअर हिमोलायसिस झोनमध्ये क्लोस्ट्रिडिया ग्रो होतो. नेक्स्ट पॉइंट आहे कल्चरल कॅरेक्टरिस्टिक्स. कल्चरल आहे क्लोस्ट्रिडिया आपण बघितलेलंच आहे की अनरोबिक मायक्रो ऑर्गॅनिझम आहे. टेम्परेचर ऑप्टिमम आहे 37 डिग्री सेल्सिअस आणि pH आहे 7 to 7.0. Robertson's cooked meat broth is useful medium for enrichment. Most species produce gas in the medium. Saccharolytic species turn meat pink. Proteolytic species turn meat ब्लॅक विथ फ्युअल स्मेल्स. इथं आपल्याला बघायला मिळू शकतात काही कल्चरल टेस्ट इथं दिली आहेत की लिटमस मिल्क आहे, कलर चेंज होणार आहे ब्ल्यू टू व्हायलेट टू पिंक कलरमध्ये. स्ट्रोमी फर्मेंटेशन काय आहे आपल्याला नेक्स्ट स्लाइडमध्ये बघायचंच आहे की स्ट्रोमी फर्मेंटेशन कसं फॉर्म होणार आहे. ओके, आणि नेक्स्ट आहे प्रोटोलायटिक स्पेसिस. ओके, तर ह्या सगळ्या कल्चरल कॅरेक्टरिस्टिक्स आहेत. इथं कलर चेंज झालेला आहे, ब्लॅक कलरमध्ये तो चेंज झालेला आहे. नेक्स्ट स्लाइड आहे बायोकेमिकल कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ क्लोस्ट्रिडिया परफेन्जेनेसिस. ओके, सो जे शुगर्स असणार आहेत फर्मेंट, तर ग्लुकोज, लॅक्टोज, माल्टोज आणि सुक्रोज ह्या सगळ्या शुगर फर्मेंटेशनच्या टेस्ट आहेत त्या सगळ्या पॉझिटिव्ह आपल्याला बघायला मिळतात. त्याचबरोबर इंडॉल MR VP इंडॉल आहे निगेटिव्ह, MR मिथिल रेट टेस्ट पॉझिटिव्ह असणार आहे आणि VP निगेटिव्ह असणार आहे. HTS प्रोडक्शन पॉझिटिव्ह असणार आहे. जिलॅटिनस लिक्विफिकेशन टेस्ट पॉझिटिव्ह, नायट्रेट रिडक्शन टेस्ट पॉझिटिव्ह, लिटमस मिल्क टेस्ट पॉझिटिव्ह. जसं आपण या स्लाइडमध्ये बघितलेलं आहे की लिटमस मिल्क पेपरमध्येच काय की तो कलर चेंज होतो फ्रॉम ब्ल्यू टू पिंक कलरमध्ये. तर ही टेस्ट आहे क्लोस्ट्रिडियाची पॉझिटिव्ह आहे. नेक्स्ट सांगितलेलं आहे की आपण स्ट्रोमी बघितली टेस्ट. इट इज ऑल्सो नोन ॲज अ स्ट्रोमी क्लॉट. म्हणजेच काय इन लिटमस मिल्क लॅक्टोज फर्मेंटेशन कॉजेस चेंजेस इन द कलर of the litmus from blue to red due to productions of acid. Casein is coagulated by the acid and the clotted milk is disrupted due to vigorous gas productions and this is known as a stromy clot. Means color change होणार आहे ब्ल्यू टू रेड ड्यू टू प्रोडक्शन ऑफ ॲसिड आणि केझिन जे मिल्क प्रोटीन आहे ते काय होतं कोअग्युलेट होतं बाय ॲसिड अँड क्लॉटेड मिल्क इज डिस्ट्रिब्युटेड ड्यू टू विगरस ॲसिड. आपल्याला या स्लाइडमध्ये बघायला मिळू शकतं की स्ट्रोमी फर्मेंटेशन म्हणजेच काय की ॲसिड फर्मेंटेशन होतं आणि मिल्कमध्ये आपल्याला माहिती आहे की केझिन नावचं प्रोटीन प्रेझेंट असतं. हे केझिन प्रोटीन आहे ते कोअग्युलेट होतं आणि ह्या कोअग्युलेशनमुळे किंवा आणि विगरस ॲसिड गॅस फॉर्मेशन होतं त्याच्यामुळे हे स्ट्रोमी फर्मेंटेशन टेस्ट जी आहे क्लोस्ट्रिडियाची जी पॉझिटिव्ह आपल्याला बघायला मिळते. ओके सर, सो ऑल these are biochemical characteristics of Clostridia perfringens. नेक्स्ट स्लाइड आहे अँटीजेनिक स्ट्रक्चर्स ऑफ क्लोस्ट्रिडियम परफिन्जेनेसिस. अँटीजेनिक स्ट्रक्चर्स काय काय असणार आहेत किंवा कुठले अँटीजेनिक स्ट्रक्चर्स क्लोस्ट्रिडियामध्ये प्रेझेंट असणार आहे डिसीज कॉजेससाठी. तर फर्स्ट आहे द डिफरंट स्ट्रेन्स ऑफ क्लोस्ट्रिडिया परफिन्जेनेसिस प्रोड्यूस ॲट लिस्ट 12 डिस्टिंक्ट टॉक्झिन्स. तर क्लोस्ट्रिडिया आहे 12 डिफरंट टॉक्झिन्स प्रोडक्शन करतं on the basis of 4 major toxins productions alpha, beta and epsilon. Clostridia perfringens are differentiated into 5 types A, B, C, D, E. Type A strains produce alpha toxins. Type B strains produce alpha, epsilon and beta toxins.
Type C strains produce alpha and beta toxins. Type C strains produce alpha and beta toxins. Type D strains produce alpha, beta and beta toxins. Type E strains produce alpha and epsilon toxins. Okay, so all these are toxins produced by different strains of Clostridia. Thus, all strains produce alpha toxins, and chemically it is a phospholipase. The ability of toxins productions is mainly responsible for pathogenicity. Means हे सगळे स्ट्रेन्स काय करू शकतात की डिफरंट टाईपचे टॉक्झिन्स प्रोड्यूस करतात आणि हे टॉक्झिन्स काय करतात ज्यावेळी क्लोस्ट्रिडिया ह्युमन बिंग्समध्ये एंटर होणार आहे त्यावेळी हे टॉक्झिन्स प्रोडक्शन मल्टिप्लिकेशन होणार क्लोस्ट्रिडियाचे आणि क्लोस्ट्रिडियाचे मल्टिप्लिकेशन झाले की ते काय करणार आहेत की टॉक्झिन प्रोडक्शनसाठी स्टार्ट करणार आहेत आणि हे टॉक्झिनच काय करतं की ह्युमन बिंग्सना इन्फेक्शनसाठी रिस्पॉन्सिबल आहे. सो नेक्स्ट स्लाइड बघूया आपण की जे आपण बघितले की डिफरंट स्ट्रेन्स असणार आहेत क्लोस्ट्रिडियाचे ABCD आणि E. तर आपल्याला इथं मी प्लेट्समध्ये ब्लड आगारच्या प्लेट्सवरती ABC च्या स्ट्रेन्स आहेत ते अल्फा, बीटा, इप्सिलॉन नावचे जे टॉक्झिन्स प्रोडक्शन्स आहेत किंवा त्यांची ग्रोथ सुद्धा आपल्याला याच्यावरती बघायला मिळू शकते. आपल्याला टाईप ए स्ट्रेन्स आहेत त्याची ग्रोथ, टाईप बी आणि टाईप सी ह्या तिन्ही ऑर्गॅनिझमची किंवा तिन्ही स्ट्रेनची जी ग्रोथ आहे ते आपल्याला डिफरंट कलर्समध्ये आपल्याला बघायला मिळू शकते किंवा व्हेरिएशन्स आहेत त्यांच्या ग्रोथमध्ये. तर टाईप ए स्ट्रेन्स आहे तर अल्फा टॉक्झिन्स प्रोड्यूस करतं आपण सांगितले. बी आहे अल्फा आणि बी स्ट्रेन्स आहे बीटा टॉक्झिन्स प्रोड्यूस करतात आणि टाईप सी आहे ते अल्फा आणि बीटा टॉक्झिन्स प्रोड्यूस करतं आणि टाईप बी आहे अल्फा, इप्सिलॉन आणि बीटा टॉक्झिन्स प्रोड्यूस करतं. त्याचबरोबर इथं नेक्स्ट ब्लड आगारच्या प्लेटवरती अल्फा, बीटा अँड इप्सिलॉन टॉक्झिन्स ABC स्ट्रेन्स प्रोड्यूस करत असलेले इथं इमेज मी ॲड केलेले आहे, तुम्ही इथं बघू शकता. तर हे टॉक्झिन्स आहेत क्लोस्ट्रिडिया प्रोड्यूस करतो. ओके, सो नेक्स्ट स्लाइड आहे pathogenesis of Clostridium perfringens. So first, Clostridia perfringens produces various infections in humans. आपण बघितले की मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस आहे तो TB फॉर्म करतो ह्युमन बिंग्समध्ये ॲज वेल एज ॲनिमल्समध्ये देखील. आणि त्याचबरोबर हा TB जो आहे तो ह्युमन बिंगच्या डिफरंट ऑर्गन्सना तो कशा पद्धतीने फॉर्म करतो, इन्फेक्शन स्टार्ट करतो ते आपण बघितलं. स्टॅप्लोकोकस ऑरियस आहे तो स्किन इन्फेक्शन करतो ह्युमन बिंग्सना आणि तो स्किन इन्फेक्शन ॲक्यूट असू शकतं किंवा क्रोनिक असू शकतं किंवा स्किन लिजन्स होऊ शकतं स्टॅप्लोकोकस ऑरियसच्या इन्फेक्शनमुळं. त्याचबरोबर ज्यावेळी क्लोस्ट्रिडिया ह्युमन बिंग्सना ज्यावेळी इन्फेक्शन सुरू करणार आहे तो कशा पद्धतीने असणार आहे ते आपण बघायचं आहे. तर फर्स्ट इन्फेक्शन आहे स्किन अँड सॉफ्ट टिश्यू इन्फेक्शन. तर गॅस गँग्रीन आपल्याला माहिती आहे की गॅस गँग्रीन काय करतो तर हे सगळे जे गँग्रीन्स आहेत ते क्लोस्ट्रिडियामुळे फॉर्म होणार आहेत. तर फर्स्ट आपण आहे सॉफ्ट टिश्यू किंवा स्किन इन्फेक्शन, त्याच्यामध्ये गॅस गँग्रीन आहे. गॅस गँग्रीन म्हणजेच काय की wound इन्फेक्शन डू नॉट रिझल्ट इन गॅस गँग्रीन. इट इज ओनली वेन मसल्स टिश्यू आर इन्व्हेडेड गॅस गँग्रीन रिझल्ट्स. म्हणजेच काय फक्त ऊन इन्फेक्शन झालं असेल तर गॅस गँग्रीन होणार नाही, पण ज्यावेळी मसल्सना किंवा सॉफ्ट टिश्यूना ज्यावेळी इन्फेक्शन होईल त्यावेळी काय होतं की गॅस गँग्रीन होतो. नेक्रोटायझिंग एंटरिटिस
caused by beta toxins of type C, Clostridia perfringens. It is severe necrotizing disease of the small intestines in which an acute ulcerative process. म्हणजेच काय, आपण सॉफ्ट टिश्यूला गॅस गँग्रीन होतं असं बघितलं. नेक्स्ट काय आहे की स्मॉल इंटेस्टाईन आहे आपल्या बॉडीमध्ये किंवा आपल्या स्टमकमध्ये, ते स्मॉल इंटेस्टाईनला देखील हे नेक्रोटायझिंग इन्फेक्शन क्लस्ट्रिडिया स्टार्ट करतो. नेक्स्ट आहे बायलरी ट्रॅक्ट इन्फेक्शन, गँग्रेनेशियस अपेंडायटिक्स caused by type A strains, endogenous gas gangrene of intra-abdominal origins. तर हे सगळे स्किन किंवा सॉफ्ट टिश्यू इन्फेक्शन्स आहेत. त्याचबरोबर इथं मी एक इमेज ॲड केलेली आहे गॅस गँग्रेनची किंवा सॉफ्ट टिश्यू किंवा स्किन इन्फेक्शनला ज्यावेळी गॅस गँग्रेन किंवा प्रोड्यूस होणार आहे किंवा इन्फेक्शन होणार आहे, तर इथं आपल्याला या फूट फिंगरला आपण बघू शकतो की कसं गॅस गँग्रीन प्रोडक्शन होणार आहे किंवा गॅस प्रोडक्शनमुळं हे जे फिंगर आहे ते पूर्ण ब्लॅकिश झालेलं आहे आणि लिजन देखील आलेलं आहे. तर असे भरपूर इमेजेस नेटवरती अवेलेबल्स आहेत. मी जास्त इमेज याच्यामध्ये ॲड केलेले नाही आहेत कारण ते खूप डेंजर इमेजेस आहेत. त्याच्यामुळे तुम्ही तर मी तर इमेज ॲड केलं आहे, त्याच्यावरून तुम्हाला आयडिया येईल कसे स्किन किंवा सॉफ्ट टिश्यू गँग्रेन्स इथं ह्युमन बिंग्सला इन्फेक्ट होणार आहेत. त्याचबरोबर हे जे आहे ते बायलरी ट्रॅक्ट इन्फेक्शनचं आहेत. इथं ब्लॅक कलरच्या ॲरोनी इन्फेक्शन झालेलं दाखवलेलं आहे. तर ॲनाटॉमी ऑफ द एक्स्ट्राहेपॅटिक बायलरी सिस्टीम्स, कॉमन बाईल डक्ट. ओके, तर हिपॅटिक डक्ट्स आहेत, तर इथं दाखवलेले आहेत ब्लॅक ॲरोनी. तर हे ॲनाटॉमीची इमेज आहे. नेक्स्ट आहे पॅथोजेनेसिस. आपण या आधीच्या स्लाइड्समध्ये फिक्ट इन्फेक्शन्स बघितलेले आहेत. तर इथं सिक्स्थ आहे लोकलाइज्ड सेल्युलायटिस मे बी रिझल्ट फ्रॉम इन्फेक्शन्स ऑफ क्लस्ट्रिडिया ऑफ लो व्हायरलन्स, ब्रेन absence of meningitis, eye injuries, thoracic infections, urinogenital इन्फेक्शन्स. हे सगळे सिम्पटम्स आहेत सॉफ्ट किंवा स्किन इन्फेक्शनचे. तर ह्युमन बिंगच्या एक्सटर्नल बॉडीवरती किंवा इंटरनल ऑर्गन्सना देखील ह्या क्लॉस्ट्रिडियाचे इन्फेक्शन होणार आहे आणि ते कोणत्या कोणत्या ऑर्गन्सना कशा पद्धतीने होणार आहे ते आपण बघितलं. नेक्स्ट आहे फूड पॉयझनिंग. आता मोस्टली हा क्लॉस्ट्रिडिया आहे फूड पॉयझनिंगच्या थ्रू देखील आपल्याला किंवा फूड इन्फेक्टेड फूड जर ह्युमन बिंगच्या डाएटमध्ये आलं तरी देखील क्लॉस्ट्रिडिया काय करू शकतो, इन्फेक्शन सुरू करतं. मोस्टली आपण बघितलं की त्याच्या एनरिचमेंटसाठी रॉबर्टसन्स कुक मीट ब्रॉथ आपण यूज करतो आपण असं सांगितलं. तर हे जे मीट मीडियम आहे किंवा क्लॉस्ट्रिडिया मोस्टली काय करतो, जे मीट डिशेस आहेत त्याच्यामध्ये तो इझिली ग्रो होतो आणि हे जर असे इन्फेक्टेड मीट डिशेस जर ह्युमन बिंगच्या डाएटमध्ये आलं तर काय होणार आहे की तो फूड पॉयझनिंग होणार आहे ह्युमन बिंग्सना. तर इथं मी सम स्ट्रेन्स ऑफ टाईप ए कॅन प्रोड्यूस फूड पॉयझनिंग. तर टाईप एच्या जे स्ट्रेन्स आहेत क्लॉस्ट्रिडियाचे फूड पॉयझनिंगच्या थ्रू किंवा फूड पॉयझनिंग करतात. फूड पॉयझनिंग युजली रिझल्ट फ्रॉम इंगेशन्स ऑफ मीट डिशेस. मी जसं तुम्हाला सांगितलं की मोस्टली हे मीट डिशेसमध्ये आपल्याला त्यांचा अपीअरन्स किंवा प्रेझेन्स आपल्याला बघायला मिळतो. नेक्स्ट आहे पॅथोजेनेसिस ऑफ फूड पॉयझनिंग. Food poisoning is caused due to the ability of organisms to produce heat-resistant spores and alpha-beta toxins. Contaminated cooked meat containing large number of Clostridia perfringens may thus be consumed
which may pass unchanged by gastric acids due to high protein in meal. They produce enterotoxins after incubation period of 8 to 24 hours. Abdominal pain, diarrhea, vomiting set ins as the toxins acts on the membrane permeability of small intestines. मीन्स ज्यावेळी फूड पॉयझनिंग किंवा इन्फेक्टेड मीट डिशेस ज्यावेळी ह्युमन बिंगच्या डाएटमध्ये येतील त्यावेळी काय होतं की आपल्याला माहिती आहे की आपण ज्यावेळी मीठ घेतो ते कुक केल्याशिवाय आपण डाएट कन्झ्युम करत नाही. म्हणजेच काय आपल्याला माहिती आहे की ज्यावेळी आपण हीट किंवा बॉइलिंग करतो किंवा कुक करतो जे पर्टिक्युलर टाईपचे जे फूड्स असतील त्यावेळी काही ऑर्गॅनिझम्स आहेत ते हीटला काय करतात की सेन्सिटिव्ह असतात. ते इझिली ड्युरिंग हीट वेळी काय होतात ते किल होतात. पण क्लोस्ट्रिडिया काय आहे, ज्यावेळी तो स्पोअर फॉर्मेशन होतो किंवा आपण मॉर्फॉलॉजीमध्ये बघितलं की ते स्पोअर्स फॉर्म करतात आणि हे स्पोअर्स काय करतात की हीट रेजिस्टन्स असल्यामुळे ते हीट रेजिस्टन्स असल्यामुळे ते किल होत नाहीत आणि ते काय करतात की हे स्पोअर्स काय करतात की अल्फा बीटा टॉक्झिन्स तिथं प्रोड्यूस करतात ड्युरिंग द हीट. अँड ज्यावेळी असं कंटॅमिनेटेड लार्ज नंबर कंटेनिंग क्लोस्ट्रिडिया ज्यावेळी आपण कुक केलेलं मीठ ज्यावेळी कन्झ्युम करतो त्यावेळी काय करतात की हे ज्यावेळी आपल्या बॉडीमध्ये जातं कंटॅमिनेटेड मीठ त्यावेळी काय करतात ते गॅस्ट्रिक ॲसिड फॉर्मेशन होतं आणि आपल्याला माहिती आहे की मीटमध्ये हाय प्रोटीन्स प्रेझेंट असतात आणि हे हाय प्रोटीन्स काय करतात की एंटरोटॉक्सिन्स प्रोड्यूस करतात आणि आफ्टर 8 to 24 hours काय होतं की आपल्याला ह्या फूड पॉयझनिंगचे सिम्पटम्स आपल्याला बघायला मिळतात. म्हणजेच काय ॲबडॉमिनल पेन, डायरिया, व्हॉमिटिंग्स हे जे सिम्पटम्स आहेत फूड पॉयझनिंगचे क्लोस्ट्रिडियाचे ते आपल्याला स्टार्ट होतात आणि हे सगळे ह्याच्यामुळे आपल्याला डेंजर सिच्युएशन्समधून सफर व्हावं लागतं. तर हे काही टॉक्झिन्सचे स्ट्रक्चर्स आहेत. टॉक्झिनचे स्ट्रक्चर्स मी तर तुम्हाला एक इमेज ॲड केलेला आहे जनरल आयडिया येण्यासाठी. एरोलायसिन्स किंवा एप्सिलॉन टॉक्झिन्स आहेत, त्याचबरोबर CPA टॉक्झिन्स आहेत. डिफरंट स्ट्रक्चर्समध्ये आपल्याला बघायला मिळतात. तर नेक्स्ट स्लाइड आहे रेजिस्टन्स. आता रेजिस्टन्स आहेत क्लोस्ट्रिडियम परफेंजेनेसिस, द स्पोअर्स ऑफ फूड पॉयझनिंग. क्लोस्ट्रिडिया आहे तो मोस्टली कोणत्या कंपाऊंड्सना रेजिस्टन्स असणारे स्पोअर्स आपल्याला माहिती आहे की रेजिस्टन्स बॉइलिंग म्हणजेच काही हीटला रेजिस्टन्स असणार आहे ते 1 to 3 hours. त्याचबरोबर ॲटोक्लेविंग ॲट ऑफ 120 degrees Celsius for 15 minutes इज लेथल. स्पोअर्स इज रेजिस्टन्स टू अँटीसेप्टिक अँड डिसइन्फेक्टंट. तर ह्या सगळ्या कंडिशन्समध्ये हे क्लोस्ट्रिडियाचे स्पोअर्स असतील किंवा क्लोस्ट्रिडिया असतील ह्याला रेजिस्टन्स आहे. त्याचबरोबर इथं आपण जे पॉईंट्स कव्हर केलेले आहेत ते फॉर एक्झाम्पल मॉर्फॉलॉजी, कल्चरल अँड बायोकेमिकल कॅरेक्टरिस्टिक्स ॲज वेल ॲज रेजिस्टन्स, पॅथोजेनेसिस हे सगळे सिम्पटम्स हे सगळे पॉईंट्स आपण कव्हर केलेले आहेत. तर नेक्स्ट जे पॉईंट्स असणार आहेत मोड ऑफ ट्रान्समिशन किंवा लॅबोरेटरी डायग्नॉसिस किंवा कंट्रोल किंवा प्रिव्हेन्शन हे सगळे पॉईंट्स आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघायचे आहेत. तर इथं आपण थांबूया. थँक्यू.